तुळजापूर ड्रग तस्करीचं मुंबई कनेक्शन आता उघड झालंय। धाराशिव पोलिसांना यामध्ये यश आलेलं आहे। मुख्य महिला आरोपी संगीता गोळे हिच्याकडे कोट्यवधींचं घबाड सापडलंय। बँक खात्यामध्ये 5 कोटी रुपये, पाव किलो सोनं आणि एक लक्झरी कार जप्त करण्यात आली आहे। मुंबई आणि लोणावळ्यामध्ये कोट्यवधींची मालमत्ता असल्याचं तपासात निष्पन्न झालंय। धाराशिव तुळजापूर ड्रग तस्करी प्रकरणामध्ये मुख्य महिला आरोपी संगीता गोळे हिच्याकडे कोट्यवधींची मालमत्ता असल्याचं पोलिसांना तपासातून आढळून आलंय। ड्रग्ज तस्करीमधील मुख्य ड्रग पेडलर सुनीता गोळे हिच्या बँक खात्यामध्ये 5 कोटी रुपये आहेत अशी माहिती समोर आली आहे। पोलिसांनी आता हे खातं सील केलेलं आहे। तसंच संगीताकडे पाव किलो सोनं आणि एक लक्झरी कार आहे, ती सुद्धा प्रॉपर्टी आता पोलीस तपासामध्ये उघड झालेली आहे। मुंबई आणि लोणावळ्यामध्ये कोट्यवधींची मालमत्ता असल्याची माहिती सुद्धा पोलिसांना मिळालेली आहे।